नवीन पालवी. काही नाती तुटताना, दूर जाताना असहनीय वेदना होतात. आपण कितीही आर्त आवाज दिला किंवा आपला कितीही स्व बाजूला ठेवला तरी त्या व्यक्तीच्या हृदयापर्यंत आवाज पोहोचू शकत नसेल तर आपण वाळवंटात विहीर न खोदलेलीच बरी. कधी नाती आपली काहीही चूक नसताना जास्त नमते घेण्याने सुद्धा संपतात. हे ज्या त्या व्यक्तीने स्वतःचा भावनिक कडेलोट होण्याआधीच समजून घेणे महत्त्वाचे असते. प्रत्येक गोष्ट प्रत्येकासाठी नसते हेच खरं. हो, हे मान्य होताना त्रास होणार हे नक्की, पण याने आलेला शहाणपणा, अनुभव आयुष्यभरासाठी बरंच काही शिकवून जातो आणि एक पोकळी निर्माण होते, निरंतर जाणवणारी. आणि आपल्याला मिळतं बाय वन गेट वन सारखं दुःख आणि रिक्तपणा. आज तरी कोणतीही मायेची फुंकर, सुख, प्रेम तो रिक्तपणा भरून काढेल याची शक्यता वाटत नसते. पण कालांतराने एखाद्या दगडाच्या फटीत एका बीजाने अंकुरावे आणि मन त्या हिरव्या पालवीने मोहरून जावे. तसं एक नवीन रंगाचे इंद्रधनुष्य पुन्हा आपण कितीही नाकारले तरीही हळूच पण जबरदस्तीने आपल्या आयुष्यात रुंजू लागते. रखरखत्या उन्हाळ्यामध्ये अचानक येणाऱ्या पावसाने परिसर कसा आल्हाददायक सुगंधित होऊन जातो, तशी हळूवार भावना मनात घर करू लागते. वातावरण कितीही मंत्रमुग्ध झाले तरीही अजूनही आपल्या मनात उन्हामुळे होणारी तगमग पुन्हा चालू होण्याच्या जाणीवा आपण जिवंत ठेवू पाहतो. मात्र जेव्हा वळवाचा मानलेला पाऊस रोजच बरसू लागतो तेव्हा ते ओले मन नवीन इंद्रधनुष्य रंगामध्ये पूर्ण एकरूप होऊन गेलेले असते. आधीच्या रंगाबरोबर हा नवीन भाव सरमिसळ करून एक नवीन रंग आयुष्याला अर्थ देत आपल्यात विरून गेलेला असतो, पुन्हा नव्याने पालवण्यासाठी. राधा.